आम्ही इथं आहोत म्हटलं. नाही, आम्ही इथं आहोत म्हटलं. घटकाभर ते पुस्तक बाजूला ठेवलं तरी चालेल ना? अगं, कालिदासाचं शाकुंतल म्हणजे किती मजा आहे रे. तूच ये इथं बाई, तुला वाचून दाखव. नको, त्या परीस तुम्हीच या ना इथं पाणी. बघा तरी हा पारिजात कसा फुलांनी डवरलाय तो. अगं, पारिजात तर माझ्या घरातच फुललेला आहे. अगं, त्या पारिजाताला काय पाहते? हा पारिजात पहा. शाकुंतलाची धुंदी चढली वाटतं. अगं, धुंदीत चढण्या इतकंच काम आहे लागतात. एखाद्याला वाटेल की तुम्ही गणिताचे प्रोफेसर नसून संस्कृतचे प्रोफेसर आहात. कमाल आहे बुवा. अगं, गणिताचा मी प्रोफेसर झाला म्हणजे सर्वसंग परित्याग करून संन्यास घेतला की काय असं लोक म्हणतात. अगं, लोकांचं जाऊ दे ग, तुझं काय मत? मला असं वाटतं की सकाळपासून एका माणसाला गणिताचा प्रॉब्लेम काही सुटत नाही आणि शाकुंतल वाचल्यापासून तुम्हाला दुसरं काही सुचत नाही. बरीच मनकावडी दिसते. 15 वर्ष संसार करते मी. एवढं मनच नाही मला ओळखता येत. हे आपल्याला कसं जमत नाही तेच कळत. कारण तुमचं मन जडलं गणितावर. आणि तुझं? चला, सगळ्याच भावाला काही शब्द सांगायचे नसतात. आणि हो, ती फुलं जरा नाजूक हाताने घ्या बरं का. हा घेतो नाजूक हातानेच घेतो. तुला घेतो तशी. चला, हे आता शाकुंतल बोलायला लागले बरं का. भास्कराच्या मध्ये थकलीस बघ तू सुमा. दवाखान्यात जास्त काम पडत असेल नाही? काम आहे म्हणून थोडं विसरायला तरी होतं. सुमा, पण एक दिवस असा उजाडतो की गांधीर माशाचं बोहळ उठावं तशा एका मागोमाग एक आठवणी जागा व्हायला लागतात. असं काय करायचं बरं? कुठे असेल आपला कुमार? नाही, चुकले म्हटलं ना. असं काय करायचं ते? चुकले म्हटलं ना. पुन्हा नाही कुमारची आठवण काढायची. तू असं बोलायला लागलीस ना सुमा, माझ्या पायाखालची जमीनच खायची. मी तुम्हाला शेंगा उचलल्या ते आणू का? बरं. सर, अरे हे काय? सुमित्रा, आज खुशीच दिसते स्वारी. सब इन्स्पेक्टरच्या पोस्टसाठी राजस्थानात माझी निवड झाली. कालच तार आले, पण तुम्ही गावाला गेला होता म्हणून. वा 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 वा, कॉंग्रॅच्युलेशन. थँक्यू. मग आता कधी निघाला? कधी काय मग काय विचारता? हा काय निघाला. तुमचा आशीर्वाद घेतला की डायरेक्ट संध्याकाळची मेल पकडली. अरे, माझे आशीर्वाद तर सदैव तुझ्या पाठीशीच आहे. नुसता कोडा आशीर्वाद काय देताय? आले हे घे, खा. आजच आणल्या होत्या. आमची आठवण ठेव.
अधून मधून पत्र घालीत जा. तुम्हाला मी कधीतरी विसरणं शक्य आहे का? अरे मला विसरलास तरी चालेल, पण मला अभिमान वाटेल असा मोठा हो, घोर मनाचा, ताठ मानेचा हो. सर, तुम्हाला माझ्या पायी खूप त्रास सहन करावा लागला. हा हा लाल्या, हे शब्द काढले की सोन्यासारख्या भावनेची देखील माती होते. आता सुमित्राने मला हा प्रसाद दिला, पारिजातकाची फुलं, आणि ती म्हणाली सगळ्याच भावना शब्दातून बोलता येत नाही. लाल्या, सुमित्रेने दिलेल्या या फुलातला प्रसाद हा घे आणि या फुलासारखा सात्विक हो. सुंदर, सात्विक आणि प्राजक्तासारखा सुगंध. हात मिळतो? अरे डावा नाही उजवा. आता सुट्टीवर आलास ना की घरी येत जा बरं. ते काय सांगायला हवं बाई. या महाराज या, या असे या पुढे. अरे काय भानगड केली याने पुन्हा? हा, तुम्हाला भानगडीशिवाय दुसरं दिसतच काय हो? अरे हा लाल्या आता तुझ्या दुश्मनाच्या कळपात जाणार आहे. दुश्मनाचे म्हणजे रे? म्हणजे सब इन्स्पेक्टरच्या कोर्स साठी निवड झाली त्याची. अच्छा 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 अच्छा, म्हणजे आज ना उद्या हा डीएसपी होणार. मग काय शंका आहे की काय? कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन. अरे सांगायचं इतकंच की आमची आठवण ठेवा, वेळ आहे, प्रसंग आहे. एखाद्या वेळी आमची गरज लागायची तुम्हाला. आमची झालं, आतापासूनच वशिले लावायला सुरुवात. हे शंभू, तो माझा चेला आहे, तुझा नाही. हा बरं सर, मी निघतो सर. नमस्कार बाई. येतो सर. या. बरं. बोला महाशय, आज आपण इथं फिरकला. वहिनी, प्रथम तुमच्याकडचं का? या निलमला तुम्ही आत घेऊन जा आणि डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत तपासा. तुमच्या दवाखाना असतील ती औषध द्यायला बाजार ठोसा, पण एकदा हिचा आई उई कायमचं बंद करा बघू. पण असं घडलं तरी काय? मला विचारलं तर हिला काहीही झालेलं नाही, पण हिला विचारलं तर जगातील सर्व रोग हिला थोडे थोडे झालेले आहे. बाबा हो, नेहमी की नाही असंच बोलतात हे मला. चल बाई, आपण आज जाऊ आणि काय ते तपासून टाकू. ये. मला की नाही भूकच लागत नाही आत्ताशी. कशाला लागेल भूक? दिवस बस चर चरायचं. म्हशीच्या जन्माला आल्या यायची ही बाई चुकून बाई झाली. चला या उठून. अहो महाशय, हा, माझ्याकडचं काय काम नाही सांगितलं? सांगतो. विद्यानंद, तुझं कॉलेज कसं काय चाललं? जगालास आणि तुझे प्रोफेसर मंडळी? उत्तम, छान. आणि श्याम छान. कात्रे आहे तुला? काहीतरी काय विचारतोस? अरे आता सुमित्रा तिचा संसार मांडून आली. धर्मप्पा शेठ? अरे त्याची काळजी सोड, आणि त्याचे ताबूत फार थंड झाले आहे. बरं नव्हे रे त्या, बरं नव्हे हे चिन्ह का? हल्लीकडे काही कुठं सही वगैरे गुंतलायस का तू? अरे शेकडो सह्या कराव्या लागतात मला. झालं काय सांग? सही करण्यापूर्वी
कागदपत्र नीट वाचतो ना तू? अरे तसं करायला गेलो ना तर दुसरं कामच करायला नको. श्याम, तात्या, आरोळे, अरे हे सगळे पेपर्स तयार करतात, मी सही करतो. श्याम समोर पेपर ठेवतो ना तेवढंच वाचतो. का काही विशेष काहीतरी वेगळंच काही घडलं? विद्यानंद, लहानपणी शाळेत असताना आपण हिसाब नीतीतली एक गोष्ट वाचली होती, आठवतं का तुला? कोणती गोष्ट? रान मांजर, कोल्हा आणि ससा. अरे कोल्ह्याला ससासारखा धावता येतं पण बिळा शिरता येत नाही, आणि रान मांजराला सशासारखा बिळा शिरता येतं पण धावता येत नाही. म्हणून कोल्हा काय आणि रान मांजर काय, एकट्याला त्या सशाची शिकार कधीच करता येत नाही. शंभू, पण विद्यानंद, एक कोल्हा आणि एक रान मांजर या दोघांची युक्ती झालेली मी एकत्र पाहिली तर त्या हिशाबच्या शेण्याला सशाला वाटलं की आपला आयुष्य संपला. म्हणजे शंभू अरे तुला काय म्हणायचंय? तर मग ऐक, काल संध्याकाळी याच वक्ताला मी धर्मप्पाच्या शेठच्या घरी कोल्ह्याची आणि रान मांजराची युक्ती होताना पाहिली. अरे कोणाला रान मांजर म्हणतो आहेस तुला शंभू? तुझे बीशा, तुझे तात्या आणि तुझा तो लाडका शाह. शंभू, सावध राहा सशा, सावध राहा. हॅलो, प्रिन्सिपल विद्यानंद कोण? मीच विद्या. तुमच्या नावाचा वॉरंट आहे. वॉरंट? सही करा आणि मुखाट्याचा. नाही नाही, खोट आहे, साफ खोट आहे. ते आपल्या साहेबांना सांगा तुम्ही. या सगळ्या याचा सूत्रधार तो धर्मप्पा शेठ. नाही, तुझे बीशा, तुझे तात्या, तुझे शाह. शक्य नाही शंभू. शाम देखील शाह तो विद्या, शाह तो. हे बघ तुला आता वहिनीला सांगायला हवं, आणि आता यांच्या बरोबर तुला जायला सवय. आपण प्रोफेसर आहात? हा, कोणत्या विषयाचे? हो, आपलं ते नीतिशास्त्र. काय दुनियेत माणसं निघाले आहे बघा. हा प्रिन्सिपाल एवढा विद्वान, मान्यता पाहिजे. 25 लाखाची अफरातफरी करू शकतो, हे कोणी पाहिलं? तुम्ही इन्स्पेक्टर धरमपळे आहेत ना? काय हो, तुम्हाला तुमचा वेळेवर हप्ता पोचतोच ना? तोंड सांभाळून बोला राव. मी शंभू महादेव. म्हणजे ते हो, काय म्हणणं आहे तुझं? सांगायला सगळं खोटं आहे. सुमा, खोटं आहे ना? विद्यानंदाच्या बायकोसारखी वाघ. विद्यानंदाला उभ्या आयुष्यात फक्त एकच दैवत मानलं, सुमित्रा. सत्व परीक्षेच्या वेळी निदान तू तरी देवपण सोडू नकोस, अगं तू तरी या जटायूचे पंख छाटू नकोस. नाही, हे पहा, मी माझे डोळे पुसले. आता माघार घेऊन चालणार नाही. हे युद्ध आता लढलंच पाहिजे. ज्या समाजात विद्यानंद नांदणार आहे की धर्मप्पा माजणार आहे, त्याचा निकाल एक ना एक दिवस लागणारच आहे. शंभू, तू भिशाला निरोप दे, तात्याला कळव आणि श्यामला सांग. माझी खात्री आहे की एक ना एक दिवस माझ्यासाठी रान उठवल्याशिवाय राहणार नाही ती माणसं.
याला कदाचित त्या माणसाने पाठ फिरवला तर तुझी पाठ आता मी करीन रे. या, मी करीन. अरे माझी पाठ राखण करायला माझं सत्य तेवढा पुरेसा आहे. सत्य तुझ्या पाठीशी आहे म्हणून या समाजात तुला मानाने जगता येईल म्हणून या खोट्याच भ्रमात राहू नकोस रे. तू फार कटू झाला आहे शंभू, मला खात्री आहे. अरे दुनिया इतकी कृतज्ञ नसावी, निष्ठुर नसावी, विश्वासघातकी तरी नसावी. तुझ्यासाठी विद्या केवळ तुझ्यासाठी ती दुनिया इतकी कृतज्ञ नसावी, कुलट्या राजाची नसावी, विश्वासघातकी नसावी. साहेब टाइम होतोय आम्हाला, चला. चला. जीव भाड्यात पडला बघा. जसं पोलीस आलं तसं समजलं झालं ते बरं झालं. मी सुद्धा तुम्ही इथंच होता वाटतं. तुम्हाला कसं कळलं हेच विचारणार ना. मी सुद्धा तेव्हा असं टाकून आलो. घेऊन गेले वाटतं पोलीस. मला कसं कळलं? म्हणजे काय, दुपारी तातडीची मीटिंग ठेवली आम्ही तिथं सगळं समजलं आम्हाला. विद्यानंदला न विचारता न कळवता तुम्ही तर कमालच करता बुवा. अहो काही व्यवहार, काही प्रोसिजर आहे की नाही, सगळं सांभाळावं लागतं आम्हाला. आरोप जर त्याच्यावर सिद्ध झाले तर त्याला कसं बोलवणार मीटिंगला. नाही. पाहत वाईट झाला हो. पण तरी विद्यानंदाने असे करायला नको होता. खोटा आहे, साफ खोटा आहे. विद्यानंदाने काहीच केलं नाही. आम्हालाही तसंच वाटतं, पण सगळे कागदपत्र पाहिल्यावर आम्हाला पण त्यावेळी पटलं. बरोबर. आता थोड्या रकमेची जर बाब असती तर वेगळी. 25 लाख रुपयाची अफरातफर म्हणजे काय. पैसे भरा आणि व्हा मोकळे. मिस्टर हे धंदे कळतात मला. रागाला असला तर सोडून द्यावं. कोर्टात तरी खऱ्या खोटाची सिद्धता होईनच की तिकडं. आणि विद्यानंद निर्दोष सुटले तर आपल्याला आनंदच होईल. तसे झाले तर आमचे सर आहेत ना ते अध्यापक. बरं आहे, बरं जातो आम्ही. म्हणजे वैदीला सांगा की तुम्ही आहातच, आणि काही लागलं सवडलं तर आम्हाला सांगा म्हणावं. संकोच नका करू. बरं येतो आम्ही. येतो. राम राम. रान माणसं. भाऊजी, या गावात सर्वात चांगला वकील कोण आहे हो? चला. काय बघतात? बघते मी माझ्या प्राजक्ता. क्षणापूर्वी कशी फुलांची पखरण करीत होता. पण शंभू भाऊजी, आता असं वाटायला लागलं की ही याची फुलं नाही, अश्रू आहेत, अश्रू.
कैदी नंबर 7 तुम्हाला भेटण्यासाठी मंडळी आली आहेत. बाहेर या. काळात मला कुणाचीही भेट घ्यायची नाही असं सांगितलं होतं मी अधिकाऱ्याला. म्हणून तर आत येण्यासाठी वरपर्यंत जाऊन परमिशन. काय पाहिजे तुम्हाला? आम्ही हायकोर्टात अपील करायचं ठरवलं आहे. अरे खरं म्हणजे मुद्दा टळून गेली आहे, पण तू संमती दिली तर. त्याची काहीही गरज नाही. प्रसंग पडला तर सुप्रीम कोर्टात देखील आम्ही ही केस लढवणार आहोत. अजून पैसे खुळखुळत आहेत खिशात. घरावर जप्ती आली तेवढ्यानं झालं नाही तुमचं समाधान. अरे वरच्या कोर्टाने केस जिंकली तर आपण. मला आता माझी केस कुठल्याही कोर्टात लढवायची नाही. सगळं संपलंय आता. असं कसं म्हणता हो तुम्ही? निरपराध असताना तुम्ही शिक्षा भोगणार आहात. पण का म्हणून? जगात काय न्याय उरला की नाही रे? न्याय नाही, मी आता हे सहन करणार नाही. मी असं होऊ देणार नाही. वहिनी, यानेच असे हात पाय गळणे शरणागती पत्करले तर आपण तरी काय करणार? हे असं काय चालवलंय तुम्ही? काय चालवलंय? कोर्टात तुम्ही कबुली का दिली? का? अरे वकील साहेब तर म्हणत होते की अरे उलट तपासण्याने आपण साऱ्यांची पार बंबेरी उडवली असती म्हणून. तू जरा कळ करणार होती, पण तू मुळेच पांढर निशाणा दाखवला. आता सगळं संपलंय. ते काही संपलं नाही. माझ्यासाठी तरी तुम्ही हट्ट सोडून द्या आणि हायकोर्टात अपील करायला संमती द्या. एक फार चांगली गोष्ट आहे विद्यारण. म्हणजे वकील म्हणाले असा की तू तू गुन्हा कबूल करताना कुठला तरी एक इंग्रजीचं वाक्य उच्चारला होता. कुठल्याच्या नाटकातलं? कोणतं वहिनी? Head to Brutus, dead for Caesar. Head to Brutus, then for Caesar. Head to Brutus out, then I must now. वकील साहेब म्हणाले की तू त्या उच्चारामुळे तू कोर्टाची कबुली खोटी होती असं ठरवता येईल म्हणून. फक्त तुम्ही आता होय म्हणा आणि अभिलावर सही करून टाका. तेवढ्यानं काहीही होणार नाही. अगं माझ्या बाजूला साक्ष द्यायला एकाही महाभागाची हिंमत झाली नाही, होणार नाही. आय डोप्ड सुमित्रा. अगं मी खलास झालोय. शाम एक शाम कृतज्ञ झाला म्हणून जगातलं सगळं सत्वच मातीमोल झालंय असं तुम्हाला वाटतं? शट गलबला करू नका. इथं सीझर मारून पडला आहे. त्याच्या प्रिय शिष्याने आणि त्याच्या सहकार्याने मिळून त्याच्या पाठीत खंजीर खुपसले. विद्यानंद संपला. अगं त्याच्या लाडक्या श्यामनं त्याला न परतीची वाट दाखवली. जा बाई, परत जा. शहाणी असतील तर आल्या वाटेनं परत जा. तुझा विद्यानंद गेला. जा, परत जा. परत जाऊ? कुठं परत जाऊ? तुझ्या जगात. तुमचं जग आणि माझं जग वेगळं आहे का? वेगळं नव्हतं पण आता वेगळं झालंय. नाही, माझ्यावर विश्वास ठेवा. मी सगळं काही पणाला लावेन. तुम्हाला सोडवेन आणि इथून घेऊन जाईन. कुठं घेऊन जाणार? पुन्हा त्याच माणसात? अगं दुनियेत माझी थिंड निघाली तेव्हा दार बंद करून फटीला डोळे लावून अगं जे पांढर पेशे माझा तमाशा पाहत होते त्या फेकडांच्या जगात तुम्हाला जर त्या माणसामध्ये पुन्हा जायचं नसेल तर आपण
वेडी आहेस तू सुमित्रा, वेडी आहेस. अगं त्रिखंडात मला कुठेही घेऊन गेलीस तरी माणसं तीच, पाणी तेच आणि सूर्यही तोच, माती तीच, बीज तेच आणि वृक्षही तोच. ज्या मातीतच कीड माजली आहे, ज्या पाण्यातच विषार पोचला आहे, त्या सूर्याच्या मस्तकावर तर साक्षात मृत्यूनं आपल्या सर्वनाशाचा मुकुट रोवला आहे. जा, परत जा. अगं मोठभर माती बाजून धरतीची कीड मरत नाही की ओंजळभर पाणी उकळून महासागर शुद्ध होत नाही. अगं शेवटी या ओंजळभर पाण्यात गुदमरून मरणार आहेत ते माझ्यासारखे निष्पाप विद्यानंद, आणि या विषारी मातीत मस्त फोफवणार आहेत ते फक्त धर्माप्पा. जा, माणसाने घालून दिलेला हा नियत दुनियेचा न्यायच असा आहे सुमित्रा, आणि तो कुणीही बदलू शकत नाही. जा, आलीस तशी परत जा, ज्या विद्यानंदाला विसरून परत जा. असं उन्मळून पडल्यासारखं कसं बोलू शकता तुम्ही? तुम्हाला सोडून मी कुठं जाणार, काय करणार? यासाठीच का तुम्ही माझ्यावर सर्वस्व वाळून टाकलं? यासाठीच का तुम्ही माझा हात हातात धरला होता? बोला विटाला बोला. यासाठीच का मी रुग्ण शय्येवर असताना दिवस रात्र तुम्ही माझी शुश्रूषा केली, ते यासाठीच का? कोण म्हणतो मी तुला वाचवलं? अगं या जगात कोणी कोणाला वाचवू शकतो? मग ज्या सुकुमार जीवाला आपल्या प्रेमाची पाखर घालून वाढवलं, जपलं, त्याचा या नियतीच्या क्रूर दाढे खाली फक्त आपल्या हातात त्याचा चेंदा मेंदाच हातात आला. माफ कर सुमित्रा, अगं तुला दुःख द्यायचा माझा विचार नव्हता, पण नियतीचा क्रूर न्याय असा असतो. ते दुःख मी केव्हाच गेलं, फक्त हृदयाच्या गाभाऱ्यात मी कुमारला जपलं. तसाच माझ्या हृदयातल्या गाभाऱ्यात मी जोपासला होता तो माझा श्याम. अगं त्याला मी हाताने वाढवला, घडवला, आकार दिला, त्याला मी माझे पंख दिले, त्याला मी माझ्या हाताची शक्ती दिली, त्याला मी माझ्या तोंडातला घास काढून दिला. त्या श्यामना क्षुद्र तुकड्यासाठी, ओ माय गॉड, श्याम श्याम श्याम, अरे तू देखील म्हणजे मी नक्कीच फसलो आहे, चुकलो आहे, पतित झालो आहे. नाही विद्यानंद, तुम्ही फसला असला तरी तुम्ही चुकला नाही, आणि पतित तर तुम्ही नक्कीच झाला. मी तुम्हाला न्याय मिळवून देईन. तू मला न्याय मिळवून देशील सुमित्रा, पण तो माझा श्याम मला कोण परत मिळवून दे? बोल सुमित्रा. अगं आग गाडी खाली चेंदा मेंदा झालेला तुझा कुमार तुला कोणी परत मिळवून देशील का? सुमित्रा, अगं कुठल्याही सती सावित्रीनं तुझ्या पुढे नतमस्तक व्हावं अशी तू सखी, सहचारी, प्रणयनी पतिव्रता आहे. अगं सावित्रीनं यमाच्या पाशातून आपल्या पातिव्रत्याच्या बळावर आपल्या पतीची सुटका केली, पण वेडे त्याचं कारण एवढंच की यम निष्ठुर असला तरी माणसा इतका नीच नव्हता, माणसा इतका उलट्या काळजाचा नव्हता. अगं तुझ्यासारख्या शेकडो सती सावित्रीच्या व पुण्याईची ज्या धर्मप्पाच्या पाशापुढे काय निजास? अगं न्याय देवता आंधळी आहे, म्हणूनच धर्मप्पा सारखे सैतान तिला हातोहात फसवतात आणि बळी जातात ते निष्पाप विद्यानंद. सुमित्रा, मी तुम्हाला सोडणार नाही असं तू कितीही तरी मला टाहो पडून सांगितलंस ना, तरी वेळ संपताच याच तुरुंगाचा पहारेकरी तुला हाताला धरून बाहेर घेतो जाईल. ऐकलंय? ज्यालाच म्हणतात न्याय. तुझ्या जगातला विद्यानंद संपला. पण मला तुमची भीती वाटते. तुम्ही काही जीवाचं बरं वाईट केलं तर
अगं ज्याचं बरं वाईट व्हायचं ते तर केव्हाच होऊन गेलं. अगं एकाचीच माझ्या जीवाची गोष्ट काय घेऊन बसली आहे. मला वचन द्या तसं. माझ्या जीवावरच जर का तू संतुष्ट असशील तर मी तुला वचन देतो, पण कधीही मी माझ्या जीवाचं आणि बरं का फक्त जीवाचं बरं वाईट करून घेणार नाही. एवढं वचन जरी तुम्ही पाळलं तरी बाकीचं मी पाळेन. मित्रा सुटल्यानंतर मला तुझी फार गरज लागणार आहे. तुझ्या इतका हुशार मी कधीच नव्हतो रे विद्या, कधीच नव्हतो. नाही शंभू, तूच माझ्यापेक्षा हुशार ठरलास. आणि तुला जितकं जग ओळखता आलं तितकं या विद्यानंदाला ते कळलंच नाही. शंभू, अरे आजवर मी विद्यानंदाच्या जागेवर बसून आयुष्याचे सारे नाव मांडले, पण फासे उलटे पडले. आता धर्माप्पाच्या जागेवर बसून पुन्हा 2 नाव मांडायचे म्हणतो मी. म्हणजे पुढच्या आयुष्याचा अर्थ तरी कळतोय का? पण शंभू, यापुढे माझ्या सुटकेची तू अजिबात धडपड करू नकोस. पण सुटल्यानंतर मात्र माझ्या स्वागताची तयारी ठेव. काय चालवलं आहे? अगं हे डोकं आहे की पानपट्टीचं पिंपर? अय्या, मला काय म्हणाला? हा? तू काय स्वतःला माझं एटम बॉम्ब समजतेस काय? आणि तुम्ही काय स्वतःला आयुब खान समजतात की काय? तुला इथं जीवाची मुंबई करायला कोणी आणलं नाही. डोकं ठिकाणावर वागायचं नसेल तर लात मारू हाकलून देईन मी तुला. आहाहाहा, लात मारून हाकलून देईन. लात मारून हाकलून द्यायला मी काय तुमची लग्नाची बाईल नाही, समजला मिस्टर शंभू महादेव? काही तर आहेस ना. तोंड सांभाळून बोला शंभू महादेव. या धंद्यात मी देखील भागीदारी नाही, कुणाची साखर नव्हे. आम्हाला गोट्या काढून वर भाजीची दिशा मला दाखवतेस का? काय होतं त्याला मी तुम्हाला? हा, काय होतं त्यांना? मस्त नमक खरं तोंड वरतून बोलायला लाज नाही वाटत? तुम्हाला विद्यानंतर बजावणं सांगितलं होतं की शनिवारी रात्री त्या वाट्या तर झाला तरी त्या दाभोळला जायलाच पाहिजे म्हणून. मग आम्ही काय पोहोचलो नव्हतो का? हा, नाही पोहोचलो. विचारा जाऊन बाहेर तबीबन छपूला विचारा जाऊन. हा पोचलात की. पण रात्री हॉटेलात टोसून टर्रा जाऊन पडला होता आणि सकाळी बरोबर 10 वाजता उठलात. खोटं, साफ खोटं आहे. परत सुरू. उगाच खोटे आरोप माझ्यावर लावू नका, सांगून ठेवते मी तुम्हाला. हे काय चालवलंय तू? गपचूप बसा तिकडे. मला मेकअप पण करायला देत नाही. आधी आवाज उतरव तुझा. शंभू काय बोलतोय ना ते अक्षर खरं आहे, समजलेस?
धर्मप्पा काय रे, त्याला आत घ्यायचंय? ही शिकार तू माझ्या अतिसुपर्ण असेल तरच. ठीक आहे, पण जरा हे सावध तर तुझा जरा सांभाळ. जय गोपाळ शंभू महादेव शेठ. धर्मप्पा शेठ, एवढ्या मोठ्या शेठ साहेबांचे पाय आमच्या गरीबाच्या झोपडीत. बसू. बसतो म्हणता, बसा. बोला. अरे वा शेठजी, बॅग नवीन दिसते, तुमचीच ना ती? आहे आमचीच, पण आणली तुमच्यासाठी. अरे वा, हा ब्रँड बदलला वाटत. ब्रँड फोर्ट. वरचे कपडे बदलले तरी आतला शंभू महादेव तोच. बोला, काय नैवेद्य आणलं म्हणत त्या बॅगेत? मोजले नाहीत. तिजोरीची कपाट उघडली आणि जेवढ्या नोटा हातात लागतील तेवढ्या त्याच्यात भरल्या. तरी असतील निदान 10-20 लाख. अरे बरेच घाईत निघाला वाटतं. हो, ज्याने आपल्या नाडी आवडल्या त्यांच्या हातावर आधी. बलतच हो. हो, धूर्त कोल्हाबाच्या नाड्या त्या सशांच्या हातात कसे सापडे? पूर्वी नव्हत्या, पण आता तुमच्यात तो वाघ सामील झालाय ना. पूर्वीचा सूर तो माझ्या, त्याची बुद्धी आणि तुमचे हात, प्रत्येक धंद्यात तुमचं कॉम्पिटिशन. हैराण झालो. अरे रे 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 रे, पण सशाची कुशामत करण्याऐवजी पोलिसात दाद मागवायची. तुमच्या विरुद्ध बोलतात शेठजी. नाहीतरी आपण तुमच्या विरुद्ध जाऊ. अरे आपण एकाच जातीचे. हे माहित असूनही आमचीच मूठ डबाला आलात. येणं भाग पडलं. रे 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 रे. असं कोणतं प्राण संकट उडलं? अति परवाची चंबूरची केस तो मान ट्रक पोलिसांनी अडवला. त्यांना खबर मिळाली आणि मला पण खबर मिळाली. मधल्यामध्ये मी माझी माणसं पाठवून तो ट्रक अडवला. आणि त्या ट्रक ड्रायव्हरचा खून झाला. हे तुम्हाला कळलं, ते मला, हे तुम्हाला कळलंय, ते मला कळलंय, म्हणून तर हा नैवेद्य. आमचं ऑफिस पाहिलं शेठजी. आतला विज्ञानाचा हॉल पाहिला तर तुम्ही डोळे फिरून जातील तुमचे. आजकाल ह्या असल्या रकमा आमच्या नोकर चाकऱ्यांच्या चहा पाण्यात सुद्धा पुरत नाही. अरे शेठजी, धंद्याची बात बोला, धंद्याची. अरे धंदा उरलाय कुठं आता? काय बाळ चौपट झालं. एवढी ही कशी रक्कम उभी केली. काय मस्करी करतात राव. असं दात करून आमचं पोट कसं भरणार? पण यावेळी आमच्याकडे यापेक्षा जास्त शक्ती नाही शंभू महादेव शेठ. काही कमी पडलं तर हे 2 हस्तक आणि हे 1 मस्तक. आणि तरीही आम्हाला दयेचा पाजर फुटला नाही तर मला बोला बोला शेठ. तर काय आता अखेरचा उपाय म्हणून मला पोलिसाचे पाय धरावे लागतील असंच ना? तशी इच्छा नाही आहे माझी, पण तयारी आहे तुमची. तुम्ही तुटेपर्यंत ताणला तरच. बहुत खूप. म्हणजे शेठजी, दुहेरी तयारीला आला वाटतात तुम्ही. मूठ दाबणं जमलं नाही तर मूठ दाखवायला आलात तर तुम्ही. शेठजी, तो दरवाजा बाहेर जाण्याचा तुम्ही गेला तर बरं होईल. तुम्ही गेल्यावर मला टीटीचा फवारा मारावा लागतील. शंभू महादेव, तू स्वतःला सांभाळ.
तुटेपर्यंत आणतो आहात तुम्ही. हे पोलीस स्टेशन फारसा दूर नाही इथून. विद्यानंदला पूर्वी माणसातून उठवलाय, आता जगातून उठवायला वेळ लागणार नाही. जरा जपून. वेडे एखाद्या वेळेस स्वतःच बुडाल तुम्ही. हो पुढे, पण बुडायचं झालं तर तुम्हालाही घेऊन पुढे. आता ही बॅग इथं ठेवू की घेऊन जाऊ तिथं? मला वाटतं तुम्ही दोन्ही करू नका. घरी जा, जरा हरिहरी करा. परमात्मा तेवढंच बघा, तेवढंच भलं होईल तुमच्या पुढच्या जन्मीला. हे तुमचा शेवटचा उत्तर समजू. ठीक आहे. मागावर पस्तावाल तुम्ही शंभू सेठ. मी निघालो. अरे रे रे रे, खरंच निघाला की काय तुम्ही? मला वाटतं जाण्याचा अभिनय करता आहात की काय तुम्ही? अच्छा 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 शेठ, निघालत आहात तर एक जाण्यापूर्वी एक गंमत पाहून. काय करतोस? काय ते दाखवतो. ताई तर कुणाचा? अजून काही केलं नाही, पण करायचा विचार मात्र नक्कीच आहे. तुम्ही केल्यात वागलं करत. आता तुम्ही दिलेली धमकी कोण केली करत. अरे अरे पण मला कुठं पैसा मुंबईत कसं जसे आपण आला तसे आमच्या पाठोमाग आमच्या धंद्यात आम्हाला नामोहराम करण्यासाठी. इथं येताना तुम्ही त्याला गावीच ठेवला होता. शेठजी, किती झाला तर तुमचा मुलगा तो किती दिवस स्वस्त बसणार. आला मुंबईत, दिसला विद्यानंदला, गाठला मी त्याला तिथं. म्हणजे तुम्ही माझ्या कुटुंबाचं. चिंता करू नका शेठजी, चिंता करू नका. सुरक्षित आहे तो अद्याप. कुटुंबाकडून आम्ही मागल्या तुमच्या भानगडी सगळ्या कबुली जबाब लिहून घेतला आणि तो कागद पोलिसाच्या हातीच सापडायचं केलं तर विद्यानंदाला तुरुंगात घालण्या इतका तुम्हाला वाचवणं सोपं वाटलं की का आम्हाला? नको असे निष्ठुर होऊ नका. माझ्या कच्च्या बच्च्याकडे बघून तरी. कच्ची बच्ची कामा शेठ, कच्ची बच्ची म्हणजे काय? अवरास की अनावरास? नाही, माझ्या गळ्या शपथ सांगतो, माझीच आहे ते. मोठ्या शपथा घेऊ नका शेठ. तुम्ही मला कच्ची बिच्ची खल्लास होते. चुकलो असे निष्ठुर उठा म्हणतो ना शेठ, उठा आणि घरी जा आणि मला उद्या भेटा. मला क्षमा करा शंभू महादेव शेठ. मला माणसातून उठवू नका. अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही माणूस आहात. मग झकास की शेठजी. तुम्ही आम्ही जाती एकच जातीचे. पण हे सांगा मला शेठ, तुमची प्रोफेसर मंडळी तुमच्यासाठी माणसात राहतात वाटतं. अरे कसली प्रोफेसर मंडळी? अरे झुरळ आहे ती, झुरळ. खराच झुरळ आहे की. आणि त्या झुरळात एक होता जटायू, माझा विद्यानंद. त्याचे पंख छाटलेस तू. चुकलो
बस झाला आता. तुला फक्त एक दिवसाची मुलात देतो. संबंध आयुष्यात तू कुठेतरी पुण्य केला असेल तर मला येऊन सांग. ते ऐकून माझे डोळे पाणवतील. बस जिवंत सोडतो तुला फुलेल्या आयुष्याच्या पाप करण्यासाठी. कबूल कबूल कबूल. ये नाही तप्पा कुटप्पा ये तू बाहेरचा दरवाजा. चल गेट आउट. काय करायचं ठरवलं त्याचं? काय करायचं ठरवलंय? नॉनसेन्स. अरे त्याला आता फासावर लटकून तुला काय मिळणार आहे? जे त्यावेळी तुला हातकाड्या घालून त्यांनी मिळवलं होतं तेच मला. मोर आहेस. अरे आता त्याच्या गळाच्या पास आवडला तरी माझ्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंची थोडीच फुलं होणार आहे. हमको आंसू या फूल कुछ मालूम नहीं. हमको फक्त एकच मालूम है कौन का बदला कौन. मी बघतो. तिथे सुमित्र होती. या या. भाऊजी मला त्यांच्याशी थोडं बोलायचं. विद्या बैस. इथं कशी आलीस? हा पत्ता कुणी दिला तुला? दिला नाही. माझा मीच शोधत आले. डोंट टॉक रफ. 6 महिने हा पत्ता मिळवण्यासाठी पोलीस धडपडत आहेत आणि तू म्हणते आहेस मला तुमचा कोणीही पत्ता दिला नाही. माझी मीच तुमचा माग शोधत आले. कुणीतरी खास कितूर केलेली दिसते. कितुरी? पण तुमच्या माझ्यात युद्ध का चालू आहे? तुझ्या माझ्यात नसला तरी तुझ्या जगात ते माझ्या जगाचं युद्धच चाललंय. आणि ही काही आजची गोष्ट नाहीये. देव दानवांपासून हेच चालू आहे. एवढ्यासाठी जर तुम्ही घाबरे झाला असलात तर मी सांगते. आज संध्याकाळी हॉस्पिटल मधून मी घरी यायला निघाले होते. बस स्टॉपवर मी रांगेत उभे होते. तेवढ्यात माझ्या समोरून एक भरधाव गाडी गेली. ड्रायव्हिंगवर बसलेल्या माणसाकडे माझी ओझरती दृष्टी गेली आणि मी एकदम सरकले. ज्या तऱ्हेने त्यांनी तोंडात तो पाईप धरला होता ती लखम पाहिल्यावर माझी खात्री पटली की ते तुम्ही मग तू टॅक्सी पकडली, त्या गाडीचा पाठलाग केलास आणि या इमारतीपाशी येऊन पोहोचले. पण एवढ्या मोठ्या इमारतीत माझ्या मकानाचा नेमका पत्ता तुला कुणी दिला? धर्माप्पा शेटजी. वाह, तळाशी मला भेटले ते. आय सी. म्हणजे जाता जाता ही स्वारी हा उद्योग करून गेली म्हणायची. मी हात जोडते, मी पदर पसरते तुमच्या पुढे. आता ही स्वतःची हत्या थांबवा आणि माझ्या बरोबर घरी चला. सुमित्रा, वेडी आहेस तू. असे मी वेडी देखील असे. पण विद्या, या वेडालाच कोणी कोणी प्रेम म्हणतात. वेडे? अगं प्रेतावर प्रेम करून
मेलेला मढ कधी कुठं जिवंत झालेला ऐकला आहेस तू? आणि म्हणूनच विद्यानं वेळ जायच्या अगोदर मी तुम्हाला इथून घ्यायला आले. ती वेळ तर केव्हाच संपून गेली. तो विद्यानंद मेला. विद्यानंदाने ज्यांना ज्यांना छाया दिली, प्रेरणा दिली, प्रेम दिला, त्याने स्वतःच्या इज्जतीसाठी माझी खांडोळी केली आणि आता त्याचे तुकडे गोळा करीत तू बसू नकोस इथं. परत जा सुमित्रा, परत जा. किती कठोर, किती निष्ठुरपणे बोलतात तुम्ही. अगं सत्य असेच कठोर आणि निष्ठुर आणि क्रूर असतं. नाही विद्यानंद, नाही. सुमित्रा, खरं बोलायची माझी सवय अजूनही गेलेली नाही. म्हणून तुला सांगतो, अगं माझी सगळी धन दौलत मी कशी पैदा केली हे जर तुला पाहायचं असेल ना, तर उद्या रात्री 8 वाजता एअरपोर्ट वर ये आणि तिकडं तू जिथं जे बघशील त्यात ते पाहून तुझी दृष्टीच फिरेल आणि एखाद्या रक्त पिपासू प्रमाणे तुम्हाला. नाही, माझी शपथ आहे, असं अमंगल काही बोलू नका. जगानं तुम्हाला जखमी केलं असलं तरी तुमच्या जखमा मी बऱ्या करेन. चला विद्यानंद, चला आपल्या घरी चला. तिथल्या या सुखापेक्षा तिथलं दुःख श्रेष्ठ आणि सुंदर आहे. चला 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 विद्यानंद, तुम्हाला आता माझ्या प्रेमाची गरज आहे. तर मग तुझा गैरसमज आता दूर केलाच पाहिजे. माझ्या अंतःकरणात आता तुझ्या प्रेमालाही जागा उरली नाही सुमित्रा. मी तुझ्याशी सौजन्यानं वागतोय त्यावर तू बसू नकोस. अगं गुन्हेगारीचं जगाचे असं असतं जिथं पाऊल पडताच प्रेमाच्या पांगळ्या झडतात आणि माणूस शिळा होऊन पडतो. नाही नाही, जागी हो सुमित्रा, जागी हो. अगं दुनियेत नोटांची मुडकी फेकली की गरजेपुरतं प्रेम सुद्धा विकत घेता येतं माणसाला. खोटं, हे सगळं खोटं आहे. सांगा विद्यानंद, सांगा विद्यानंद, सांगा, हे सगळं खोटं आहे. मला खात्री आहे तुमचा अथर्व एवढ्या खालच्या तळावर गेलेला नाही. ज्या हाताने तुम्ही मला स्पर्श केला, ज्या हाताने तुम्ही कुमारचा देह. दूर हो. अगं नवी नवी फुलं कुस्करून माझा हातही निबर झाला आहे. शब्द शब्द निवड शब्द शब्द. अजूनही तुला माझे शब्दच वाटतात? डोळे नीट पाहून पहा. शब्द नव्हे. परत जा सुमित्रा, परत जा. शहाणी असशील तर परत जा इथून. काय का तुला मत्सर वाटला वाटतोस माझा? अरे तू समजतोस का मला? तुझ्या नाकाची वहिनी बसली म्हणून तू माझ्या डोळ्यात धूल फेकू नकोस. शंभू माग हो. मी केलं ते पूर्ण विचारानच केलं. इथे वाटलात तर पायातल्या काढून माझ्या तोंडाला वापरे. पण कधी कधी असं वाटतं की तुझं खरं काय आणि खोटं काय. अरे तुलाच काय? अरे मला देखील कळेल असं झालं आहे की खरं काय आणि खोटं काय. अरे असं वाटतं की सगळंच नाटक चाललंय, नाटक. आणि खरं काय आणि खोटं काय तू मला काय विचारतो आहे? अरे माझा मी जसा आहे, जसा तुला दिसतो तो तरी खरा आहे का? अरे या
कोणातून पाहशील तर तूच म्हणशील की हाच तो पराक्रमी पुण्यश्लोक नायक. त्या कोणातून पाहशील तर तू सांगशील की हाच तो दुष्ट खलनायक. तर थोडासा स्थितप्रज्ञ होऊन जर समध्य गाठशील ना तर तूच म्हणशील हाच तो माझ्या समोर थै थया नाचणारा पिसाट रक्तबंबाळ विदूषक. अरे खरं काय आणि खोटं काय, अरे हे तू मला सांगतो आहे. अरे खऱ्याची झलक पाहिली आता खोट्याची मजा बघतो आहे. अरे खऱ्याची चव गेली आता बाप कुणाला खातात ते पाहतो आहे मी. अरे जगण्याचा सोहळा संपला. अरे अपुरे मरण मी त्याची देही याची डोळा पाळतो आहे. अरे खरं काय आणि खोटं काय तू मला विचारतोस. अरे बाबा राज रस्त्यावरून संत सज्जनांची हिंड निघाले आहे देश. अरे तिथं पहा माडीवर सती सावित्री डोळे मोडीत त्या पतिव्रता बसल्यात. पतिव्रता थान पेणारी हत्तीवरून साखर वाटत आहेत साखर. आणि या मंगल सबाई विद्यानंद मात्र फासावर लटकले जात आहेत. फासावर. अरे वेड्या अरे तू मला विचारतोस अरे खरं काय आणि खोटं काय. खरं एकच आहे शंभू. अरे खरं एकच आहे की अजून पाश तुटत नाही माया सुटत नाही. अरे काय शंभू हे का. हे बघ जास्त बडबडू नकोस हा. थंड राहा. लोक आपल्याकडे बघतात. हे बघ तू जर आधी बाहेर चल जा. हे बघ तो जरा बाहेर भेटला ना तर मला सांग. ठीक आहे. आज तुला श्यामनं सांगितलं वाटतं की मी इथं बसलेलो आहे. नाही शंभू महादेवाने. त्याचे कान उपटायला हवे. पण तुम्हीच तर कान दुखायला होतात ना. तेवढ्याच निमंत्रणावरून तू लागली तिथं येशील याची कल्पना नव्हती मला. बैस का जो प्रकार घडला तेही मला कळलंय. म्हणजे शंभू महादेवाने तुला सांगितलं तरी काय काय. हे बघ त्याचं सगळं खरं मानू नको. खरं काय आणि खोटं ते खरं असलं तरी मला आता दोन द्यायलाच. तुम्ही कसेही असलं तरी मला प्रिया. तुम्हाला मी घरी न्यायला आले. सुमित्रा वाटल्यास तुम्ही तिला घेऊन आलात तरी चालेल. आपल्या पायात शपथ सांगते. सोमा काल जरा माझं चुकलं. चलो
माझा नाक तुला सोडावाच लागेल सुमित्रा. ते शक्य नाही. तुम्ही आमच्या बरोबर माझ्या बरोबर घरी चला. माझी एक विनंती मान्य करा. नाही, ते शक्य नाही सुमा. कुठल्याही परिस्थितीत मी घरी परत येणार नाही. मग तुम्ही जिथं याल तिथे मी येईन आणि तुमच्या बरोबरच राहीन. डोंट बी सिली. नॉट ॲट ऑल. मला एक्सप्लेनेशन नको आहे. मागच्या वेळी तुम्ही गफलत केली म्हणून माझा प्लॅन फेल झाला. यावेळी सगळं इन्स्ट्रक्शन माझे पाळलेच पाहिजे. अरे घाबरताय कशाला? विद्याधर ऐका. नाही सुमित्रा, नाही. तुम्हाला माझी शपथ आहे विद्याधर. आता तरी माझं ऐका विद्याधर. नाही सुमित्रा. विद्याधर घरी चला. एक्सक्यूज मी. आपण विद्यानंद आणि तुम्ही सुमित्राबाई बाई सर. माय गॉड, किती अकल्पित भेट. तुम्हाला पाहून मला फार फार आनंद झालाय. मला ओळखलं नाही बाई. लाल्या, हे काय पुण्याला म्हणालास तू सर? तुम्हाला दुसऱ्या कोणाला? किती फरक पडला तुमच्या सर. बाई तुम्ही इथे नसता तर मी सरांना ओळखलं सुद्धा नसतं. मी सर नाही. तुझा काहीतरी घोटाळा झालेला दिसतोय. मला ओळखलं नाही सर? नाही, चेहरा कुठं तरी पाहिल्यासारखा वाटतोय पण. अहो असं काय करता? हो आपला लाल्या नाही का? लाल्या, लाल्या, हा लाल्या. तर आपण कधीतरी सवडीला भेटू आपण. काय बरं येतो. लाल्या, लाल्या म्हणजे चुनीलाल. हा हो सर. अरे व्हेरी ग्रेट टू मीट यू. बैस बैस. फार आनंद झाला तुला पाहून. अरे किती बदलला आहेस रे तू. मला वाटतं 4-5 वर्ष तरी झाली ना आपली भेट होऊन. राजस्थान मधून गेला तेव्हा तिकडून स्वारी आली कुठे इथं? मध्ये एकदा येऊन गेलो होतो सर, पण त्यावेळी तुम्ही तुरुंगात होतो. नाही नाही सांग तू. अरे त्यात तुला शरमायचं काहीच कारण नाही लाल्या. तुमची मला कधीच शरम वाटली नाही सर. मला दुःख झालं सगळं आठवून. अरे छोड दो यार. अरे वयानं वाढलास, मनानं निभर झालास, पण तू माझ्या इतका हळवा व्हायचा नाही सर. बैस. कसा आलास इथं? परदेशी चाललाय की काय कोणास ठाऊक? नाही सर, आता थोडं काम होतं माझं. असं असं. काय कसं काय चाललंय तुझं जग? उत्तम. तुमचा आशीर्वाद पाठीशी असेल तर कोणाचं वाईट कधी होणार आहे का सर? अरे आशीर्वाद विशीर्वाद काही तथ्य नाही. सर्वे गुणाम कांचनमाश्रमंतो मनी मेक्स द मेअर गो. पोलीस खात्यात वर्णी लागली ना तुझी. गुड गुड गुड. चिक्कार कमावतोय ना. तुम्ही माझी चेष्टा करताय सर. मी आता तो पूर्वीचा राहिला नाही सर. ते तर मला आधीपासूनच माहित होतं. सुमित्रा, अगं काय हा गुंडागिरी करायचा नाही. अगं कॉलेजमध्ये एक दिवशी गाढवावर सुद्धा बसून आला. तुला ते सूर्याच्या प्रकरण आठवत आहे ना? असल्या गोष्टी विसरायला मी काही प्रोफेसर नाही. हो सर, त्यावेळी तुम्ही सर्वस्व पणाला लावून माझं रक्षण केलं म्हणून मी वाचलो सर. सिरी. अरे मुद्दाम असं मी तुझ्यासाठी असं काहीच केलं नाही. नाही कसं? माझी पक्की खात्री झाली असेल. धर्मपानं माझा सूड तुमच्यावर उगवलाय. माझ्या जेल यात्रेबद्दल म्हणतो आहेस ना तू? अरे छोड दो यार. अरे शेपटीवर पाय पडला म्हणजे नागा फडा काढून चावणार. पण अखेर त्याचा फणा मी आज ठेचला. म्हणजे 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 तू आज पहाटे धर्माप्पाला
होय, मीच हात कड्या घातल्या त्याला. आमच्या डिपार्टमेंटले सगळे ऑफिसर त्याला हात लावायला घाबरत. म्हटलं मी पकडतो, इसमें क्या है? लाल्या कर नाही त्याला डर का नाही का बाई? म्हणजे लाल्या तू इथं माझ्या या साध्या पोशाखावर जाऊ नकास. मी सीआयडी मध्ये आहे. या विमानतळावर बढतीची नेमणूक झाली माझी. गुड हेवन. का म्हणून ठाऊक आहे सर? माझा रेकॉर्ड एकदम स्वच्छ आहे. लोक घाबरतात मला. लाल्या हा व्यवसायच असा आहे की पावलोपावली 1000 प्रकारचे मोह तुडवावे लागतात. नुसती मान खाली करावी म्हणाल तर एका रात्री बिन बोबाट लक्षाधीश काय कोठ्याधीश होईन मी. पण नुसती मान दाट करून जायचं म्हटलं की शेकडो पुंजीपतीचं शत्रुत्व, सहकार्यांचा रोष, वरिष्ठांचा छळ आणि प्रसंगी वनवास देखील भोगावा लागतो सर. लाल्या सर, या सगळ्या दिव्यातून अवघ्या 3 वर्षातून मी तावून सुलाखून पार पडलो. माने ना सर, नाही म्हणण्यात देखील एक जिद्द आहे नाही का सर? म्हणजे लाल्या तू नाही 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 सर, तसं समजू नका. मोहाला बळी पडण्यासारखे प्रसंग माझ्यावर येत नाही असा समज करून घेऊ नका. पण वरिष्ठांचा माझ्यावर फार विश्वास आहे. आणि खरं सांगू का सर, मोह पडण्याच्या प्रत्येक वेळी सर मला तुमची आठवण आहे. तुम्ही या झूट दुनियेसाठी काय काय ब्रह्मांड सोसलाय याचं मला स्मरण होतं सर. आणि माझं पाऊल आपोआप मागं फिरू लागलं. नाही नाही लाल्या नाही. I am proud of you, sir. I am proud of you. मला तुमचा अभिमान आहे सर. नाही नाही लाल्या. अरे म्हणता सत्ता बोलू नकोस. सर, तुमच्या खालोखाल सर आणखी एकच माणूस आहे जिनं शेकडो वेळा पतनाच्या वेळी माझा निर्धाराने माझा सांभाळ केला. सर, बाई, तुम्ही दोघांनी एकदा माझ्या घरी यायला हवं आणि माझ्या बायकोला भेटायला हवं. मला फार फार आनंद होईल सर. सर, तिला पाहिलं की मला 2 माणसाची आठवण येते. एक माझी आई आणि दुसऱ्या या बाई. तुम्हाला म्हणून सांगतोस, तिनं माझ्यासारख्या बेछूड वेड्या पिरावर अपार प्रेम केलं. सरळ मार्गावर मला साथ दिली आणि वाकडं पळून पडण्याच्या वेळी माझी कान उघडणी केली. म्हणून मी तुझी बायको फार थोर आहे रे, फार भाग्यवान आहे. पण बाई, ती नेहमी सांगते तुमचे सर फार फार थोर आहेत. ज्याने रस्त्यावर धुळीत पाय दळीत पडलेल्या मला सारखं अलगद उचललं, मला दानत दिली, धैर्य दिलं, माणसात आणलं. आणि सर, ज्यावेळी जे मला कळत नव्हतं ते मला आज उमगलं. तुमच्या या थोरपणा बाईचं थोर सत्व उभा नाही रे लाल्या, नाही. नाही कसं बाई? त्या दिवशी तुम्ही आपल्या हाताने माझी जखम पुसली. उपाशी मला हातात धरून घरात घेऊन सराच्या पंक्तीत जेवू घातलं. हा काय मी तुझा मोठा उपकार तर नाही केला नाही. सगळ्याच भावना शब्दातून बोलून दाखवायच्या नसतात नाही. लाल्या, मी राजस्थानात फोर्सवर जाण्याच्या आधी
तुमची भेट घेण्यासाठी तुमच्या घरी आलो. तो दिवस आठवतो का बाई तुम्हाला? त्या दिवशी तुम्ही सरांना प्राजक्ताची फुलं दिली होती. त्यातली 2 फुलं सरांनी प्रसाद म्हणून माझ्या हातात ठेवली आणि म्हणाले, लाल्या, या फुलासारखा सात्विक, सुंदर आणि प्राजक्तासारखा सुगंधी. नको नको लाल्या, अरे ती सगळी स्वप्न होती त्यावेळी. स्वप्न? छे छे छे. ही पहा ती प्राजक्ताची फुलं माझ्या पाकिटात मी अजूनही सांभाळून ठेवले. निर्माल्य झालं असलं तरी अजूनही त्याचा सुगंध दरवळतो. वास घेऊन बघा सर. नाही नाही लाल्या, ते शक्य नाही. ओ गॉड, नको नको लाल्या नको. त्या सुगंधाची देखील मला आता रुची राहिलेली नाही. सर, तुम्ही माझी चेष्टा करीत आहे, नाहीतर माझी काहीतरी फसगत होत आहे. फॉरगेट इट. मुद्द्याची गोष्ट बोल. तू आज इथं कशासाठी आलास? सांगतो, तुम्हाला म्हणून सांगतो. इथं या विमानतळावर सोन्याच्या चोरटीचा केवढी उलाढाल होते याची कल्पना आहे तुम्हाला? पूर्ती कल्पना आहे. गेल्या आठवड्यात 4 केसेस पकडल्यात, कोट्यांचा माल जप्त केलास. त्या पकडल्या त्या केसेस काहीच नाही. उद्याच्या सकाळच्या वर्तमानपत्रात एक सनसनाटी खबर ठळक अक्षरात छापणार आहे. एक मोठी आंतरराष्ट्रीय टोळी मी पकडणार आहे. त्या टोळीतले पुष्कळचे गुंड मी टिपून ठेवले आहेत. पण त्या टोळीचा दादा अजूनही माझ्या हातात सापडला. लाल्या, पाण्यासारखा पैसा ओतलाय त्याने मला पकडल्या, मला विकत घेण्यासाठी. फार वाईट वाटतं, फार वाईट वाटतं. आय कुड नॉट हेल्प इट. बोला सर, तुमच्यासाठी काय करू मी? मूर्ख वेड्याला कल्पनाही नसेल. शहाणा असशील तर पैसा घे लाल्या, पण त्याच्या वाटेला मात्र जाऊ नकोस. फार भयंकर बदमाश आहे, म्हणजे तो. त्याच्याशी वैरी करू नको. हे तुम्ही केवळ माझ्या मायेपोटी बोलतात सर. करून करून खरणार काय तो? माझ्यावर मारेकरी घालेल ना, माझा खून करेल एवढंच ना. त्याची तमा मला नाही. फाजील गर्व वाहू नकोस लाल्या. तो नुसताच बदमाश नाही तर फार धूर्त आहे, बुद्धिमान आहे. आणि तुझ्या त्या पोलीस खात्याला त्याने असाच लोढावलंय. भ्रष्ट झालेल्या धूर्त वरिष्ठांना मी या बाबतीत कधी बाधलो नाही. ते काय बुद्धिमान बदमाशा पुढं माझ्या जीवाच्या भयानं त्याला शरण जाण्यासाठी? तसं काही होणार नाही सर. तुम्ही माझी कोणीच काळजी करू नका. असले बदमाश वरून अवसान आणतात, पण आतून ते झाड असतात. माफ करा सर, मला जायला. पुन्हा भेटेन कधी? थांब लाल्या. सर मला जाऊ दे. ही वेळ कोणती, प्रसंग कोणता, क्षणाचाही विलंब झाला तर सर मला जाऊ द्या सर, प्लीज. मूर्ख आहेस तू लाल्या, मूर्ख आहेस. अरे तुझ्या हातची शिकार सोडून तू त्या उडत्या विमानाच्या मागे कशाला धावतोय? बैस इथं, निवांतपणे आपण बोलूया. सोडा मला सर, सोडा. तुम्हाला ठाऊक नाही, तुम्हाला ठाऊक नाही तर काय होणार आहे त्याची मला पूर्ण कल्पना आहे. बाईस म्हणतोय ना इथं. सोडा मला. नाही बाईस, अरे पळतायत कुठे? सगळं विमानतळ घेरलंय आम्ही. अरे पकडा त्याला. महादेव सर, बालमित्र
सोड त्याचा. नाही. अरे शंभू तू का पळून गेला नाहीस? मला वाटलंच होतंय कधी काळची बालमैत्री स्मरून तू आपली सॉरी इथं येऊन मला माझ्या गुन्ह्याचा भार तू आपल्या शिरावर घेऊन मला वाचवण्यासाठी धडपड करता करून. अरे अरे माझ्यासारख्या पापाला तू आपलं बलिदान का दिलास? विद्यानंद, अरे अरे तुझं हे सोन एखाद्या पोर सुद्धा ओळखू शकेल, मग कशाला उगाची बाजूनी इन्स्पेक्टर साहेबा पुढे रे? कशाला? ए असला हल देखी मवे ए घे मोबाईल. थांब लाल्या थांब. पुन्हा बजावतोय तुला लाल्या. अरे तुला पाहिजे होता तो माणूस सहज हवे. अरे गप्पात करशील तर घाय लढशील. I want you. ओके क्षमा करा. तुम्हाला मी दुखावलं याबद्दल मला माफ करा. शंभूला सोडणार नसाल तर माझ्या हातात हात कड्या घाल आणि मला घेऊन जा. केवळ प्रेमासाठी यू बेफुल. अरे जंगलाचा राजा सिंह इथं असताना त्या कोल्ह्या लांडग्याची शिकार करण्यात काय त्याचा माणूस. अरे तुला हवा आहे तो बदमाश सोनेरी टोळीचा नायक मी. बोल काय म्हणणं आहे तुझं? नाही हे शक्य नाही. हे कदापि घडणार नाही. जे कदापि घडणार नाही तेच प्रत्यक्षात आयुष्यात घडतं. आणि म्हणूनच म्हणतं सत्य कठोर असतं क्रूर असतं. नाही. माझ्या शब्दावर जर तुझा विश्वास नसेल तर या बाईला विचार. आणि सुमित्रा, शंभूने मला दगा दिला, निदान तू तरी इमान राख. नाही, माझी खात्री आहे, माझा विश्वास आहे. बाई तुम्ही तरी सांगा ना, माझे स्वर नाहीत ना तसे. बाई सर काय झालं रे? माझ्या बाळा काय होतंय? काय झालंय काहीच समजत नाही मला. माझ्या पायाखालची धरती हादरते, झटकते. आग होते माझ्या. अशीच जग माझ्यावर उलटलं तेव्हा माझ्या या जीवाची अशीच धडपड झाली. याचा सूड तुम्ही माझ्यावर उगवलात. काहीतरी वेगळाच बोलू नकोस. अरे परिस्थितीला आपल्या दोघांना एकमेकासमोर आणलेला आहे. तुला ही गोष्ट आजच कळली असली तरी माझ्या हिशेबी फार जुनी पुराणी झाली. जुनी पुराणी शक्य आहे. पुण्यासारखं पाप देखील जुनं पुराणच असतं. वाघीण आपल्या पोटच्या पोराला खाऊन आपली भूक भागवतं असं मी ऐकलं होतं. पण त्या समान मारलेले गुरु आपल्या पुत्राचे असे लचके तोडून खात असतील अशी कल्पनाही माझ्या मनाला शिवत नाही. दुनियेची रीतच तशी आहे. त्याला तू तरी काय करणार आणि मी तरी काय करणार. आणि इथे खरे भिकेला लागतात आणि खोटे चैनीत जगतात. भिकेला लागण्यापेक्षा तुम्ही भ्रष्ट होणं का पत्करलं? आणि भ्रष्टच व्हायचं होतं तर थोडीत पडलेल्या मला त्यावेळी माणसात का आणलं? तर मी वाईट होतो तेव्हा देखील जिद्दीनं इमानानं वाईटाची साथ दिली. धुळीच्या रस्त्यावरून देखील मी धुळीकडे जात होतो.
का म्हणून धुळीला माखलेल्या माझ्या या हाताला बाईनं दिलेली प्राजक्ताची फुलं ठेवली. त्या फुलासारखा सात्विक, सुंदर आणि सुगंधी हो असं म्हणून माझ्या आईच्या प्रेमानं म्हणून तुम्ही मला आशीर्वाद दिला. आईच्या कुशीत चिमुकलं बाळ ज्या विश्वासानं झोपी जात, त्याच विश्वासानं मी तुमच्या खांद्यावर माझी बाळ ठेवली होती सर. तुमच्यावरच्या भाबड्या विश्वासाचा असाच तडा लावायचा होता, असाच नाक लावायचं होतं. तर माझ्या अंतःकरणात अशी सुंदरशी मूर्ती तुम्ही का कोरली आणि का असे घराचे घाव घालून तुम्ही ते फोडून टाकली? का का सर का? टेक इट इझी लाल्या. हे सगळे सवाल या घडीला निरर्थक आहेत. आता तुझ्या पुढे या घटकेला एकच प्रश्न उभा आहे. हे सगळं कळल्यानंतर तू आता माझं काय करणार आहे? मी तुमचं काय करणार? करता करविता वेगळाच आहे. कुटप्पावर सुरा उगवणारा एक गुंड मवाली विद्यार्थी धर्मप्पानं तुमच्या दारावर आणून फेकला तेव्हा तुम्ही काय केलं? मी तुझं काय केलं? लाल्या, तुला पोलिसांनी पकडून नेला तेव्हा मी तुला जामीन राहिलो. एक्झॅक्टली. बोला सर, आणखी काय केलं तुम्ही माझ्यासाठी? कोर्टात तुझी केस मी लढवली आणि जिंकली आणि त्याच्यामुळे तर तू सुटलास. एक्झॅक्टली करेक्ट. म्हणून मी त्या उपकाराची परतफेड कशी करावी? माझी माणसं सोडून दे आणि मला फक्त अर्धा तासाचा वेळ दे. तुझ्यावर कसलाही आळ येणार नाही याची हमी मी तुला देतो आणि वाटल्यास रक्कम आहे. त्यावेळी तुम्ही माझ्यासाठी आणखी एक गोष्ट केली. तुम्ही विसरलात पण माझी याद पक्की आहे. त्या दिवशी तुमच्या घरातून जाताना तुम्ही मला माझ्याकडून एक वचन घेतलं होतं. तुम्ही म्हणाला, लाल्या, अपराधाबद्दल तुला शिक्षा होणं हे जरुरी आहे, हे तर तुला पटतं ना? मी फक्त मान खाली घातली. तेव्हा तुम्ही म्हणाला, लाल्या, केलेल्या अपराधाबद्दल प्रायश्चित भोगायला सुद्धा धैर्य लागतं. प्राचार्य म्हणून मी जी तुला शिक्षा देईन ती तू निमूटपणे भोगायची. कोणालाही दोष न देता, कसलीही सूड बुद्धी मनात न ठेवता ती तू भोगावी असं मला वचन दे म्हणाला. या तुमच्या हातावर हात ठेवून मी वचन दिलंय. तुम्ही दिलेली सगळी शिक्षा मी भोगली आहे. लाल्या, म्हणजे तुझा विचार तरी काय आहे? अरे ज्याने तुला दानत दिली, ज्याने तुला धैर्य दिलं, अरे ज्याने तुला माणसात आणलं. शाबास! हे शब्द घेण्याचा अधिकार तुम्ही गमावलात सर. इन्स्पेक्टर, आकडे आल्या. पुढचा विचार करूनच तुझा पाऊल पुढे टाक. माझ्या हातात जर हातकडी घालशील तर जन्मभर थाय रडशील तू. ते तर आता आठळच आहे. पण डोळ्यातल्या अश्रूतून वाहून जावी इतकी विवेक बुद्धी माझी मेणाची बनलेली नाहीये. सर, हात पुढे करा. लाल्या, एक वेळ माझा विचार सोडून दे, पण सुमित्रेकडे तरी बघून, अरे तिला बघून पत्थरा देखील बाजार फुटेल. लाल्या, अरे जिना तुझी जखम पुसली आणि तिच्या पाठीत असा खोरा खंजीर खोपसताना तुला काहीच कसं वाटत? शट अप! कोणी कुणाच्या पाठी सुरा उगवलाय तुम्हाला ठाऊक आहे. बाई, नाही लाला, नाही. माझ्या डोळ्यातील अश्रू बघून जर तू बदललास तर तुझे सर विद्याला तुला कधीही क्षमा करणार नाही.
माझ्या दृष्टीला दृष्टी मिळवून पुन्हा एकदा सांग. सर हात पुढं करा. पाहू दे का विद्यानंदाच्या शिष्याची हिंमत. खरा पुत्र शोधतोस तू. विद्यानंदाला लावलेली रोप या मातीत एक तरी रुजला वाढला आकाशा एवढा झाला. माफ कर लाल्या, क्षमा कर सुमित्रा. सुटण्याची जर धडपड मला करायची होती तर यापूर्वीच मी इथून पसार झालो असतो किंवा या एरोड्रोमवर मी आलोच नसतो. पण लाल्या, मी तुझं सत्व पाहत होतो. पैशाला तो बोलणार नाही त्याची मला पक्का खात्री होती. पण सुमित्रेच्या डोळ्यातील अश्रू पाहून तू विरघळतोस की काय हे मला पाहायचं होतं. अरे बघतोस काय वेड्या, अरे पैशाला न बोलणारे माणसं देखील आपल्या मायेच्या माणसापुढे लडबडतात आणि भ्रष्ट होतात. अरे तुझ्या या सत्व परीक्षेचा क्षण हा माझ्या पुनर्जन्माचा क्षण नाही का? काय बोलताय काय सर तुम्ही? नाही लाल्या नाही. हे बघ, कधी मान मात्र खाली घालू नको. अरे तुझी मान ताट राहिली पाहिजे आणि तुझी मान ताट राहण्यासाठी माझी मान त्या फासावर लटकली तरी मला त्याची परवा नाही. मी तुम्हाला वचन देतो सर, ज्याने तुम्हाला ह्या माणसातून उठवलं सूड घेतल्याशिवाय मी राहणार नाही. वेडा आहेस तू लाल्या. आता मला सूड नको आहे, शिक्षा हवी आहे. ज्याने मला माणसातून उठवला तेच स्वतःच्याच वृत्तीने आणि कर्माने मरणार आहे. विद्यानंदाचं भांडण या क्षुद्र कीटकांशी कधीच नव्हतं आणि यापुढेही नाही. अरे माती आहे तिथं किडे हे असायचे आणि माणसं आहे तिथं धर्मप्पा फुटकारायचे. अरे भगवानाच्या दक्षतेनं मशागत झालेल्या जमिनीत मी लावल्या होत्या अमृताच्या वेली आणि त्याच मातीनं मला दिली हलाहलाची. लाल्या लाल्या, माझं भांडार त्या मातीशी होतं, पण त्याच मातीने अमृताच्या फुलवेलाने फळाने लगडलेला हा तुझ्यासारखा एक वृक्षच माझ्यासमोर उभा आणि माझी श्रद्धाच मला. आता पळून जाऊन नव्हे तर मायेची भोगून मला मिळालेली श्रद्धा मला जाणवली पाहिजे, बोलावली पाहिजे. पण सर आता तुम्हाला भयंकर शिक्षा होणार सर. त्याची मला पूर्ण कल्पना आहे. पण आता मिळेल ती शिक्षा देखील मी अगदी धैर्याने आणि आनंदाने भोगणार आहे. अरे श्रद्धा असेल ना तर माणूस फासावर देखील अगदी असत मुखाने जातो आणि श्रद्धा नसेल ना तर एका दिवसाच्या तुरुंगवासात देखील तो नरक यात्रा भोगत असतो. वाईट वाटून काय घेतोस? अरे मी जे केलं भोगलं सोसलं त्यासाठी त्या प्रायश्चिताच्या अग्नीत जळून मी पुन्हा शुद्ध व्हायला नको का? लाल्या लाल्या, त्यावेळी तू मला वचन दिलं होतंस तसंच आज मी तुला वचन देणार. माझ्या अपराधाबद्दल मला जी शिक्षा होणार आहे ती शिक्षा मी कुणालाही दोष न देता आणि कुठलीही सूड भावना माझ्या मनात न ठेवता अगदी आनंदाने भोगणार आहे. हे अश्रू पुसू नकोस, वाहू दे. अरे तुझ्या या अश्रूचाच उद्याच्या जगाची आशा आहे. या माझ्या अश्रूंची, या तुझ्या अश्रूंची आणि सुमित्रा बरं का तुझ्या अश्रू, या तिघाही अश्रूंची झाली आज फुले. Ah
होय इन्स्पेक्टर मी तयार आहे. चला. श्यामला मातरं वन्दे मातरं शुभ्रज्योत्स्ना